यूथ ऑफ जीएसबी वीक्षकांक नमस्कार. वीर सावरकर मेमोरियल आणि राष्ट्रकूट मीडिया हांगेल जंटी आश्रयांतू मुंबईत एक विशेष कॉम्पिटिशन चलता. या कॉम्पिटिशनांतू चर्च जान स्पर्धाळू विंगड विंगड समाजाचे भाग घेताची. अंडमान सेल्युलर जेलांतू सावरकरान भोगील तसल कष्ट आम्ही अनुभवसून हांवय सावरकर म्हूण दाखोवत तसले कॉम्पिटिशन. चर्च जन स्पर्धाळूंतू केवल जीएसबी मात्र अनेक देहदाढ्यपटू अशा पुरो विंगड विंगड श्रमिक वर्ग हंतू भाग घेता. हंतू आमगेल समाजाचो जीएसबी समाजाचो राहुल भंडारकर भाग घेत मात्र नाहीशी हे तुम्ही दृश्यावळींत पळयता आशिल म्हणकेची त्याल करची तसल एक मशीन वीर सावरकराक ब्रिटिशांनी टॉर्चर दिवचाक दिलेले. त्याच प्रकार ह्या मशीनांतू त्याल करची कशी म्हणाले दाखवत तसले कॉम्पिटिशन. हाजे वेट बरोबरी 60 kgs म्हळ्यार पाय्या सरपळी तुम्ही त्या घालून मुखार वतना 60 kgs वेट तुमगे अंगावयर पडता आणि त्या तुमका मुखार वच्चाक सोडा. तुम्ही वंदे मातरम भारत माता की जय म्हणताची हाजी सुत्तू काढता. राहुल भंडारकर बरोबरी 18 minutes 30 seconds काढका जाल्यारी आयोजकाची हे तक्का रबयताची आणि तुगे लग्गितय कोणेनाची हाजी विनर तूची म्हणू तेदनाची अनाउन्स करताची. चर्च जन स्पर्धाळूंतू राहुल भंडारकर प्रथम विजेत जालो आमगे सगळे समाजाक एक गौरव म्हूण लेखताची. तस देखून ह्या संदर्भांतू यूथ ऑफ जीएसबी तर्फेन तशी सगळे समाजा तर्फेन राहुल भंडारकराक अभिनंदना दिता आसाची.